धन्यवाद या चर्चेत भाग घेताना काँग्रेसचे खासदार गौरव गोगोई यांनी हे विधेयक देशाच्या अखंडतेला धोका निर्माण करत मुस्लिमांच्या धार्मिक बाबींमध्ये ढवळाढवळ करणार आहे असा आरोप केला वक्फ कायद्यात सुधारणा आवश्यक आहे मात्र सरकारनं आणलेल्या सुधारणा मुस्लिमांना न्याय देणाऱ्या नाहीत म्हणून घटनाविरोधी आहेत असं गोगोई पुढे म्हणाले इस सरकार का इस बिल के द्वारा चार इनके मूल उद्देश्य पहला मूल उद्देश्य है कि संविधान को कमजोर करना टू डाइल्यूट द कॉन्स्टिट्यूशन इनका दूसरा उद्देश्य है भ्रम फैलाना टू डिफेम द माइनॉरिटी कम्युनिटीज ऑफ इंडिया इनका तीसरा उद्देश्य है टू डिवाइड द इंडियन सोसाइटी और चौथा इनका उद्देश्य है टू डिस एडफ्रेंचाइज द माइनॉरिटी कम्युनिटीज संशोधन चाहिए सर मैं नहीं कहता कि हम हम संशोधन के विपक्ष में नहीं लेकिन संशोधन इस प्रकार का हो जिससे बिल का रूपायन जिससे बिल और ताकतवर बने और इन्होंने ऐसे संशोधन लाए हैं जिससे बिल से इस देश में और यहां पे समस्या बढ़ेगी देशातल्या अल्पसंख्यांकांची बदनामी करण्याचा सरकारचा हेतू असल्याचा आरोप त्यांनी केला यू पी ए सरकारच्या काळाबद्दल सरकारनं केलेले आरोप दिशाभूल करणारे आहेत असंही ते म्हणाले या विधेयकासंदर्भात अल्पसंख्याक मंत्रालयानं कोणाशीही सविस्तर चर्चा केली नाही असा आरोपही त्यांनी केला समाजवादी पक्षाचे खासदार अखिलेश यादव यांनी या विधेयकावर टीका करताना सरकारचा हेतू स्वच्छ नसल्याचा आरोप केला आपलं अपयश लपवण्यासाठी सरकारनं हे विधेयक आणलं असं ते म्हणाले त्याआधी भाजपा सरकार रविशंकर प्रसाद यांनी विधेयकाच्या समर्थनार्थ बोलताना वख संपत्तीचं नियमन आवश्यक असल्याचं सांगितलं या विधेयकामुळे गरीब मुस्लिमांना न्याय मिळणार असल्यानंच विरोधकांना आक्षेप असल्याचा आरोप त्यांनी केला दिका धारा पंद्रह में लिखा हुआ है कि महिलाओं के साथ कोई विभेद नहीं होगा और सरकार महिलाओं के विकास के लिए कानून बना सकती है तो अगर यह वक्त बिल देश की खातिनों के विकास के लिए वक्त में उनकी भूमिका के लिए यह कानून लाया जा रहा है तो यह कानून गैर संवैधानिक कैसे हो गया भाई सर संविधान की धारा पंद्रह में यह भी लिखा हुआ है कि सामाजिक रूप से पिछड़े वर्ग के लोगों के विकास के लिए सरकार कार्रवाई कर सकती है संविधान की धारा पंद्रह के आलोक में इस बिल में इस बात का प्रावधान किया जा रहा है कि पिछड़े मुसलमानों को भी वक्त में जगह दी जाएगी उन वक्त में जो संशोधन हो रहा है वो मौलिक अधिकार की धारा पंद्रह में उसकी अनुमति मिलती है जनता दल धर्मनिरपेक्ष पक्षाचे खासदार आणि मंत्री लल्लन सिंग यांनी या विधेयकाच्या समर्थनार्थ बोलताना हे विधेयक पसमंदा मुस्लिम समाज आणि मुस्लिम महिलांना न्याय देणार आहे याकडे संकुचित वृत्तीनं पाहू नये असं आवाहन केलं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार अरविंद सावंत यांनीही या, या चर्चेत भाग घेतला सरकारनं निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे विधेयक आणल्याचा आरोप त्यांनी केला सुधारणा